हाय स्टूडेंट्स, वेलकम बैक टू आवर चैनल ऑनलाइन क्लासेस इन मराठी एंड इंग्लिश। स्टूडेंट्स, मागच्या व्हिडिओमध्ये आपण स्टँडर्ड 6 मॅथमॅटिक्स त्यामध्ये चॅप्टर नंबर 1 मध्ये आपण शिकलो पॉइंट्स, लाईन सेगमेंट अँड लाईन, त्यानंतर आपण रेज शिकलो आणि त्यानंतर आपला पार्ट 1 आपण एंड केला। तर आपण आता आजच्या पार्ट 2 मध्ये प्लेन पॅरलल लाईन्स आणि प्रॉब्लम सेट नंबर 1 हे सुद्धा आपण शिकणार आहोत। चला तर आपण काय करूया, आता प्लेन काय म्हणायचं, प्रतल, मराठीमध्ये प्रतल म्हणजे, प्रतल म्हणजे सपाट भाग, प्लॅन्स, ओके, प्लॅन, ओके, प्लॅन्स म्हणजे काय, तर बघा, लुक ॲट द पिक्चर, व्हॉट काइंड ऑफ सरफेस डू यू सी, तुम्हाला शेजारी आपल्याला किती दिसत आहे, लेफ्ट साईडला 3 डायग्रॅम काढलेले दिसत आहे। बघा, पहिल्या डायग्रॅममध्ये काय आहे, टेबलचा डायग्रॅम आहे, दुसरा डायग्रॅम कसला आहे, ब्लॅकबोर्ड, ओके, आणि तिसरा काय आहे आपल्याकडे, गॅस सिलेंडर प्रत्येकाच्या घरामध्ये तुम्ही बघितलेलं आहे, राईट। आणि आपण क्लासरूममध्ये तर तुम्हाला ब्लॅकबोर्ड पाहिलाच असेल तुम्ही, आणि टेबल सुद्धा तुम्ही बघितलं आहे। बघा, याचा जो सरफेस आहे, टेबलचा सरफेस कसा असतो, सपाट असतो, प्लेन असतो, राईट। आता प्लेन म्हणून आपण काय शिकतोय, प्लेन, लक्षात आलं का, सपाट भूभागाला म्हणायचं प्लेन, राईट। जसं की टेबलचा सरफेस कसा आहे, प्लेन आहे, आपला जो ब्लॅकबोर्डचा सरफेस आहे तो कसा आहे, पण आपल्याला सिलेंडरचा सरफेस आपल्याला दिलेला आहे, या ठिकाणी सिलेंडरचा सरफेस बघा कसा आहे। तर बघा, इन मॅथमॅटिक्स अ फ्लॅट सरफेस इज कॉल्ड प्लेन, ओके, लक्षात आलं, सपाट भूभागाला म्हणायचं प्लेन, सपाट म्हणजे प्लेन, लक्षात आलं, ओके। आता ही कन्सेप्ट तुमच्या लक्षात आली असेल। आता या ठिकाणी राईट साईडला एक बघा काय दिलं आहे, बॉक्सचे या ठिकाणी डायग्रॅम दिलेला आहे आणि त्यामध्ये एच नावाने दाखवलं आहे, म्हणजेच या डायग्रॅमला एच नाव दिलेलं आहे, एच नावाचा डायग्रॅम, लक्षात आलं। आणि या ठिकाणी हा जो डायग्रॅम आहे, या चारही बाजूनी, फोर साईड, या चारही साईडने जे बाण दिलेलं आहे, जसं की आपल्याला रेष आपण बघितली, लाईन्स बघितली, लाईन्सला काय दिलं होतं, बाण म्हणजे ॲरो होता, ॲरोचा काय अर्थ होता, की ही रेष कुठे जाऊ शकते, कितीही वाढू शकते, राईट। त्याचप्रमाणे ही जी बॉक्स आहे, हा जो बॉक्स आहे, हा जो सपाट बॉक्स आहे, याचे जे ॲरो आहेत, हे सुद्धा काय होऊ शकतात, चारही दिशेला कितीही वाढू शकतात। त्याचा अर्थ, ॲरोचा अर्थ हा होतो की हे अमर्याद वाढू शकतात, अनलिमिटेड हे आणखी वाढू शकतात, त्यासाठी हे ॲरो दिले जातात। परंतु आता हे तुम्हाला समजण्यासाठी या ठिकाणी ॲरो लिहिलेले किंवा दाखवलेले आहेत, प्रत्येक वेळेला हे ॲरो लिहिलेच जातात असं नाही, आपल्या सोयीसाठी हे ॲरो दाखवले जात नाही, परंतु आपण ते मानायचे असतात। जसं की आपण पाड्यांमध्ये काय करतो, पाडे पाठ करताना आपण काय करतो, मल्टिपल करतो, 2 किंवा 2 पाडा, ज्याचा पाडा असतो त्याचे जे मल्टिपल करतो, तसंच आपण या ठिकाणी काय करायचो, हा जो डायग्राम आहे तो आपण काय मानायचा, हा अमर्याद मानायचा, प्रत्येक वेळेला तुम्हाला हे ॲरो दाखवले जात नाही, लक्षात आलं का। आपण काय बघितलं, प्लेन म्हणजे सरफेसला काय म्हणतात, सरफेसला आपण मॅथमॅटिक भाषेमध्ये काय म्हणायचं, प्लेन, ओके। सो स्टुडंट्स, आता तुम्हाला प्लेन काय असतं ते लक्षात आलेलं असेल। नेक्स्ट कन्सेप्ट बघा, पॅरलल लाईन्स, ओके। आता आपण लाईन्स बघितल्या, लाईन्स ह्या कशा असतात, व्हर्टिकल, त्यानंतर लँडस्केप, ओके, अशा पद्धतीने असू शकतात। आता आपल्याला काय बघायचं, पॅरलल लाईन, या ठिकाणी लेफ्ट साईडला तुम्हाला बघा नोटबुकचं डायग्रॅम त्या ठिकाणी दिलेलं आहे, आणि या ठिकाणी बघा तुमच्या नोटबुक्समध्ये ज्या ॲरो दिलेल्या असतात, ॲरो ही सुद्धा कशाची, लाईन्सचाच एक प्रकार आहे, राईट, रो, सॉरी, ॲरोनिक्स, रो हे सुद्धा काय आहे, लाईन्सचाच प्रकार आहे। ह्या ज्या लाईन्स आहे, पॅरलल लाईन्स म्हणजे काय, बघा, प्रत्येक लाईन ही विशिष्ट अंतरावर काढलेली आहे, नोट्सबुकमध्ये तुम्ही बघू शकता, परंतु या ज्या लाईन्स आहे, ह्या एकमेकांना कुठेही टच होत नाही, राईट, टच होत नाही, त्याच लाईन्सला म्हणायचं पॅरलल लाईन, समांतर रेष। तर बघा, एकमेकांना त्या डायग्राम मध्ये, पहिल्या डायग्राम मध्ये आपल्याला काय दिसतंय, एकमेकांना क्रॉस झालेल्या रेषा आहे, क्रॉस झालेल्या रेषांना समांतर रेषा म्हणजेच
पॅरलल लाईन म्हणता येईल का? तर नाही. बघा, ज्या रेषा एकमेकांना छेदत नाही, क्रॉस होत नाही, अशाच लाईन्सला म्हणायचं पॅरलल लाईन्स. राईट. आता आपल्याला पेज नंबर 4 वरती तुम्हाला 3 डायग्राम दिलेला आहे. पहिल्या डायग्राम मध्ये बघा, दोन लाईन्स एकमेकांना क्रॉस झालेल्या आहे, त्याला आपण पॅरलल लाईन्स म्हणायचं नाही, त्याला आपण काय म्हणायचं? इंटरसेक्टिंग लाईन, छेदणारा रेषा, इंटरसेक्टिंग लाईन. आणि दुसरी आहे पॅरलल लाईन. ओके, आता बघा, सेकंड नंबरचं जे लाईन एरो आहे, लाईन्स आहे, त्याला आपण काय म्हणू शकतो? पॅरलल लाईन, कारण ते त्या एकमेकांना कुठेही क्रॉस झालेल्या नाहीत. थर्ड नंबरच्या ज्या लाईन्स आहेत, त्या सुद्धा आपण एकमेकांना जोडल्या आहे का? नाही, त्यांना सुद्धा आपण काय म्हणू शकतो? पॅरलल लाईन म्हणू शकतो. तर यातले आपल्याला महत्वाचे कन्सेप्ट काय शिकायचे आहे? बघा, लाईन्स विच लाय इन द सेम प्लेन बट डू नॉट इंटरसेक्ट आर सेट टू बी पॅरलल टू इच अदर. बघा, एकाच सपाट भागामधील एकमेकांना न छेदणाऱ्या लाईन्सला म्हणायचं पॅरलल लाईन किंवा समांतर रेषा. सो स्टुडंट्स, तुमच्या लक्षात आलं असेल पॅरलल लाईन्स कशाला म्हणतात. आता यामध्ये आणखी दोन उप पॉईंट पडतात. ओके, त्या लाईन्सचे प्रकार पडतात, त्यामध्ये बघा, कॉलिनर लाईन्स आणि नॉन कॉलिनर लाईन्स. तर बघा, या ठिकाणी कॉलिनर पॉईंट्स कशाला म्हणायचं? तर बघा, एकाच लाईनमध्ये आपल्याला काय दिसत आहे, एकाच लाईनमध्ये दोन किंवा तीन पॉईंट असेल लाईन्सचे, आणि ते जर एकाच स्ट्रेट लाईन मध्ये जर जोडलेले असत तर त्याला म्हणायचं राईट. आणि ज्या वेळेला एकाच रेषेमध्ये पॉइंट नसतात परंतु ते जोडलेले असतात, एकाच लाईन मध्ये पॉइंट नसतात परंतु ते जोडलेले असतात, दोन किंवा तीन पॉइंट, त्याला म्हणायचं, त्या रेषांना म्हणायचं नॉन कॉलिनर. राईट. कॉलिनर कशाला? एकाच रेषेमध्ये असेल, स्ट्रेट लाईन मध्ये असेल, जोडलेले असेल, तर त्याला म्हणायचं कॉलिनर. आणि वेगवेगळे पॉइंट असेल आणि एकाच रेषेत नसेल तर त्याला म्हणायचं नॉन कॉलिनर. लक्षात आलं का? आता आपण प्रॉब्लेम सेट नंबर 1 वरती येऊया. फर्स्ट पॉइंट मध्ये काय विचारलं आहे तुम्हाला या ठिकाणी? फर्स्ट पॉइंट मध्ये तुम्हाला काय करायचं आहे? लुक ऍट द फिगर अलॉंग अँड नेम द फॉलोइंग. तर बघा, आपल्याला फर्स्ट नंबरच्या क्वेश्चन मध्ये काय विचारलेलं आहे? बघा, या ठिकाणी डायग्राम दिलेला आहे आपल्याला राईट साईडला, आणि त्या डायग्राम मध्ये आपल्याला लाईन्स दिलेल्या आहे, आणि लाईन्समध्ये आपल्याला फर्स्ट काय विचारलं आहे? कॉलिनर पॉईंट्स. बघा, कॉलिनर पॉईंट्समध्ये तुम्हाला मी सांगितलं की अशा लाईन्स ज्या दोन किंवा दोनपेक्षा जास्त पॉईंट्सने जोडलेल्या असतात परंतु त्या एकमेकांना छेदलेले नसतात, असे आपल्याला काय दिसतं डायग्राममध्ये? बघा, एम पासून तर टी पर्यंत एम ओ टी असे तीन पॉईंट्स या ठिकाणी जोडलेले आहे. राईट. एम ओ टी हा काय होईल? मग कॉलिनर पॉईंट्स होईल. त्यानंतर बघा, त्याचप्रमाणे आर ओ एन हे सुद्धा काय होईल? कॉलिनर पॉईंट्स होईल. त्यानंतर सेकंड बघा, रेज. रेज म्हणजे काय? एका पॉईंट पासून दुसऱ्या पॉईंट पर्यंत जो एरोने जातो त्याला म्हणायचं रेज. बघा, रेज आपल्याला या डायग्राम मध्ये भरपूर मिळतील, जसं की ओ पासून एम पर्यंत, त्यानंतर ओ पासून टी पर्यंत, त्यानंतर ओ पासून टी पर्यंत, ओ पासून एन पर्यंत, ओ पासून एस पर्यंत आणि ओ पासून आर पर्यंत, अशा पद्धतीने तुम्हाला रेज पाहायला मिळतील. त्यानंतर लाईन सेगमेंट बघा. लाईन सेगमेंट मी तुम्हाला काय सांगितलं? एक पॉईंट पासून शेवटचा पॉईंट, पहिला पॉईंट शेवटचा पॉईंट असा तुम्हाला काय दिसतोय, परंतु मध्ये न छेदणारे अशी जी लाईन असते त्याला म्हणजे लाईन सेगमेंट. राईट. आता बघा, एम पासून टी पर्यंत मध्ये पॉईंट छेदलेले परंतु एम पासून टी पर्यंत तुम्हाला काय दिसतंय का? नाही. म्हणून या आपण पॉईंटला काय म्हणजे लाईन सेग, एम टी हा एक सेगमेंट झाला. त्यानंतर आर पासून एन पर्यंत हा एक सेगमेंट होईल, बरोबर. त्यापासून ओ पासून पी पर्यंत हा एक सेगमेंट होईल, त्यानंतर ओ पासून एन पर्यंत हा एक सेगमेंट होईल, त्यानंतर ओ पासून टी पर्यंत हा एक सेगमेंट होईल आणि ओ पासून एस पर्यंत हा एक सेगमेंट होईल. अशा पद्धतीने तुम्ही लाईन सेगमेंट ओळखू शकता, म्हणजे त्याच्यामध्ये कुठेही तुम्हाला छेद नकोय. आता फोर्थ नंबरचं बघा, तुम्हाला लाईन्स विचारलंय. आता लाईन्स म्हणजे मी तुम्हाला सांगितलं काय सांगितलं, लाईन्स आपल्याला वन पॉईंट पासून लास्ट पॉईंट पर्यंत, स्टार्टिंग पॉईंट आणि एंड पॉईंट यामध्ये आपल्याला जी रेषा जोडलेली असते स्केलच्या साह्याने त्याला लाईन्स म्हणतात. बघा, एम पासून टी पर्यंत काय आहे का?
नाही म्हणून आपण ती लाईन्स म्हणू शकतो. बघा लाईन्सला दोन एरो असतात, जसं की मी तुम्हाला सांगितलं दोन्ही बाजूनी एरो पाहिजे. ओके, एम आणि टी ला तुम्हाला एरो दिसत आहे ना, त्यानंतर आर आणि एन ला सुद्धा तुम्हाला दोन्ही बाजूनी एरो दिसत आहे, म्हणजेच या दोन लाईन्स होतील. आता सेकंड नंबरचा क्वेश्चन बघा, सेकंड नंबरच्या क्वेश्चन मध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे. सेकंड नंबरला बघा, तुम्हाला या ठिकाणी ए बी सी आणि डी अशी पॉईंट्स दिलेले आहे, फोर पॉईंट्स, आणि त्या फोर पॉईंट्सला स्केलच्या साह्याने जॉईंट केलेले आहे. दोन्ही बाजूने ॲरो दिलेले आहे, त्या पूर्ण लाईन्सला नाव दिलेलं आहे एल. एल नावाची या ठिकाणी काय दिलेली आहे, लाईन दिलेली आहे. आणि तुम्हाला या डॉट्सपासून जे बनवलेल्या लाईन्स आहे त्यांची नावं तुम्हाला विचारलं आहे. पहिली जी लाईन आहे ती पूर्ण लाईन, हिला काय म्हणायचं आपण, एल लाईन, राईट. त्यानंतर बघा दोन नंबरची, ए पासून बी पर्यंत जी लाईन्स आहे, डॉट आहे, ती एकमेकांना जोडलेली आहे, ती एक लाईन होईल, बरोबर. आता ए पासून सी पर्यंत ही एक लाईन होईल, आणि ए पासून डी पर्यंत ही तिसरी लाईन होईल, राईट. त्यानंतर बी पॉईंट बघा, बी पासून सी पर्यंत एक लाईन होईल, आणि बी पासून डी पर्यंत आणखी एक लाईन येईल. त्याप्रमाणे सी पासून डी पर्यंत ही सुद्धा एक लाईन होऊ शकते. अशा पद्धतीने तुम्हाला लाईन्स लिहायचे आहे. थर्ड नंबरचा बघा, तुम्हाला मॅच द फॉलोइंग, तुम्हाला जोड्या लावायचे आहेत. या ठिकाणी रे बघा, रे विचारला आहे, रे कुठला आहे, तर बघा फर्स्टचा आन्सर आहे ए. बघा ए ला काय दिलं आहे त्या ठिकाणी, रे. एका पॉईंटपासून चालू होणारी रेष दुसऱ्या पॉईंटला ती काय करते, ॲरोने दाखवली जाते, त्याला आपण रे म्हणतो. सेकंड बघा, सेकंड जे आहे, दोन्ही पॉईंट्स एकमेकांना काय केलेले आहेत, तर जॉईंट केलेलं आहे, त्याला आपण काय म्हणतो दीदी, काय म्हणतो त्याला, लाईन सेगमेंट, कारण ते दोन पॉईंट जुळले आहे. ओके, थर्ड बघा, थर्ड जो सपाट भाग आहे, सपाट भाग मी तुम्हाला मी काय सांगितलं, प्लेन, राईट. आणि फोर्थ नंबरचा जो डायग्राम आहे तो आहे फर्स्ट, बघा फर्स्ट जे आहे ते आहे लाईन, आणि फोर्थ जे आहे ती आहे रे. अशा पद्धतीने थर्ड नंबरचा आपण क्वेश्चन सॉल्व्ह केला. फोर्थ बघा, फोर्थमध्ये तुम्हाला खाली दिलेली जी डायग्राम आहे त्यामध्ये तुम्हाला पॅरलल लाईन, कॉन्टिक्युरंट लाईन, आणि त्या ठिकाणी कॉन्फरन्स पॉईंट्स असे तुम्हाला या ठिकाणी सांगायचे आहे. तर बघा या ठिकाणी पॅरलल लाईन्स कुठले आहे, बघा बी जी लाईन आहे, बी बी लाईन कुठं आहे, ई लाईन आहे, तिला पॅरलल लाईन कुठली आहे, एम लाईन आहे, राईट. इला पॅरलल ई आहे, आणि इला पॅरलल क्यू क्यू, राईट. म्हणजेच बी एम आणि क्यू ह्या झाल्या पॅरलल लाईन्स, करेक्ट, बरोबर. त्याचप्रमाणे काय होईल, ए पी, ए आणि पी या सुद्धा काय होईल, पॅरलल. बघा बी एम आणि क्यू, त्याचप्रमाणे ए आणि ए आणि पी या सुद्धा दोन पॅरलल लाईन होऊ शकतात. त्यानंतर कॉर्कोरस लाईन बघा, कॉर्कोरस लाईन्स बघा, कॉर्कोरस लाईन्स म्हणजे काय, ए म्हणजे एकमेकांना छेदणारा, सांगितलं तुम्हाला मी, एकाच पॉईंटमध्ये एकमेकांना छेदणाऱ्या लाईन्सला कॉन्कुरंट लाईन म्हणायचं. बघा ए बी सी अँड ए सी, लाईन पी, लाईन क्यू, लाईन ए सी, हे सगळे काय आहेत, कॉन्कुरंट लाईन, राईट. आता थर्ड बघा, पॉईंट्स ऑफ कॉन्कुरन्स. आता ए, ए मध्ये या सगळ्या लाईन्स काय झालेल्या आहे, ए पॉईंटमध्ये सगळ्या या लाईन्स एकमेकांना क्रॉस झालेल्या आहे, म्हणून ए काय होतो, कॉन्कुरन्स पॉईंट होतो. त्याचप्रमाणे डी मध्ये या लाईन्स काय झालेल्या आहे, क्रॉस झालेल्या आहे, म्हणून डी सुद्धा काय होईल, कॉन्कुरन्स पॉईंट होईल. अशा पद्धतीने आपण हा पार्ट, हो, प्रॅक्टिस सेट सुद्धा सॉल्व्ह केलेला आहे.